आज आपण मॉरिशस मधल्या एका अशा ठिकाणी आलो आहोत ज्याने अक्षरशः या बेटाचा इतिहास घडवला आहे। इथे आपल्याला मिळणार आहे मॉरिशसचा संपूर्ण इतिहास, एक जुना साखर कारखाना, प्रचंड मोठी मशिनरी, 10 प्रकारची साखर टेस्टिंग आणि शेवटी खास मॉरिशियन ड्रम टेस्टिंग सुद्धा। तर चला सुरू करूया आजचा प्रवास लवेंचर डू सुक्रेमध्ये। हॅलो फ्रेंड्स, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या मॉरिशस सिरीजमध्ये। आज आपण एक्सप्लोर करणार आहोत लवेंचर डू सुक्रे, एक असं म्युझियम जिथे तुम्हाला मॉरिशसचा इतिहास, संस्कृती, साखर उद्योग आणि रम निर्मिती हे सगळं एकाच ठिकाणी पाहायला मिळतं। चला आज जाऊन बघूया नेमकं काय खास आहे। पहिली गोष्ट जी लगेच लक्ष वेधून घेते ती म्हणजे या ठिकाणाची वास्तू। बाहेरून पाहिलं तरी लगेच जाणवतं की ही एखादी आधुनिक इमारत नाही। जुन्या औद्योगिक शैलीत बांधलेली ही जागा अजूनही त्या काळाची आठवण जपून ठेवते। तिकिटांबद्दल सांगायचं झालं तर आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं होतं, पण तुम्ही थेट इथे येऊन तिकीट घेऊ शकता आणि विशेष म्हणजे शेवटी साखर आणि रम टेस्टिंग देखील यामध्ये समाविष्ट आहे। तिकीट घेतली आहेत आणि आता आम्ही तयार आहोत आत जाण्यासाठी। आत प्रवेश करण्याआधीच एक छान सरप्राईज मिळालं। येथील स्टाफने आम्हाला ताज्या उशाचा तुकडा टेस्ट करायला दिला। साखरेच्या इतिहासाची सुरुवात अगदी इथूनच होते म्हणायला हरकत नाही। आत आल्यावर सर्वप्रथम आपण एका छोट्याशा थिएटर सारख्या भागात पोहोचतो। इथे व्हिडिओच्या माध्यमातून मॉरिशसचा इतिहास आणि साखर उद्योगाची कहाणी अतिशय सुंदर पद्धतीने दाखवली जाते। आणि मग अचानक आपण एका प्रचंड मोठ्या हॉलमध्ये प्रवेश करतो। खरं सांगायचं तर हा भाग पाहून आम्ही थक्कच झालो। प्रचंड मोठी मशिनरी, औद्योगिक संरचना, लाईफ साईज बोट, सगळंच इतकं विशाल आहे की आपण एखाद्या चित्रपटाच्या सेटवर आलो आहोत असं वाटतं। या भागात मॉरिशसच्या इतिहासाचा एक सुंदर टाइमलाईन पाहायला मिळतो। आशियातून ऊस लागवडीचे ज्ञान कसं पसरलं, व्यापार मार्ग कसे विकसित झाले आणि अखेरीस मॉरिशस पर्यंत हा प्रवास कसा पोहोचला याची माहिती इथे दिली आहे। सुंदर झुंबर, जुन्या काळातील भांडी आणि सजावट यांमुळे हा भाग आणखी खास वाटतो। बाहेर पडताना आम्हाला 1895 मधली ही विशाल चिमणी दिसली। जुन्या साखर कारखान्यांचा हा एक महत्त्वाचा भाग होता। अर्थातच इथे फोटो आणि सेल्फी न घेणं जवळपास अशक्यच आहे। आता आपण आलो आहोत या म्युझियम मधल्या सर्वात महत्त्वाच्या विभागात, हिस्ट्री शेप बाय शुगर। सुरुवात होते 1598 पासून। या वर्षी डच लोक पहिल्यांदा मॉरिशस मध्ये आले। त्यांनी या बेटाला त्यांच्या राजकुमार मॉरिस ऑफ नासू याच्या नावावरून मॉरिशस हे नाव दिले। त्यावेळी हे बेट जवळपास निर्जन होतं। डच लोकांनी इथे शेती करण्याचे काही प्रयत्न केले, पण कठीण परिस्थितीमुळे अखेरीस त्यांनी हे बेट सोडलं। त्यानंतर 1715 मध्ये फ्रेंचांनी या बेटावर ताबा मिळवला आणि इथूनच साखरेची खरी कहाणी सुरू होते। फ्रेंचांनी ऊस लागवडीला मोठ्या प्रमाणात चालना दिली, नवीन बंदरे बांधली, रस्ते तयार केले आणि साखर उद्योग विकसित करण्यासाठी आफ्रिकेतून गुलाम आणले गेले। मग 1810 मध्ये ब्रिटिशांनी मॉरिशस जिंकला। विशेष म्हणजे ब्रिटिशांनी प्रशासन बदललं, पण साखर उद्योगाला अजिबात धक्का लागू दिला नाही। उलट साखरेची मागणी वाढत गेली आणि उद्योग आणखी विस्तारला आणि अखेर 1968 मध्ये मॉरिशसला स्वातंत्र्य मिळालं। पण स्वातंत्र्यानंतरही साखर उद्योग हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधार राहिला। पुढील विभागात ऊसाच्या विविध जाती आणि त्यांचं संशोधन आणि क्रॉस ब्रीडिंग याबद्दल माहिती दिली आहे।
जास्त उत्पादन आणि चांगल्या गुणवत्तेसाठी किती वैज्ञानिक काम केलं जातं हे पाहून आश्चर्य वाटतं. आता सुरू होतो सगळ्यात इंटरेस्टिंग भाग. ऊसापासून साखर नेमकी तयार कशी होते. इथे संपूर्ण प्रक्रिया 8 टप्प्यामध्ये दाखवली आहे. आणि या सगळ्यांसाठी वापरलेली मूळ मशिनरी आजही इथे जपून ठेवलेली आहे. हे प्रचंड गिअर्स पाहताना त्या काळच्या इंजिनियरचं खरंच कौतुक वाटतं. सुरुवातीला ऊस कारखान्यात आणला जातो. यासाठी बैलगाडीचं मॉडेल देखील इथे ठेवलं आहे. यानंतर ऊस क्रॅशिंग मशीन मध्ये जातो, जिथे रस वेगळा केला जातो. मग शुद्धीकरण, गाळणी, तापवणे, बाष्पीभवन आणि पुढील अनेक प्रक्रिया होतात. वाटेत ऊसापासून ऊर्जा कशी निर्माण केली जाते याबद्दल देखील माहिती दिली आहे. ऊस फक्त साखर देत नाही, तर त्यातून मिळणाऱ्या बॅगेसचा वापर वीज निर्मितीसाठी केला जातो. हा भाग खूपच माहितीपूर्वक होता. आता आपण अंतिम उत्पादनाच्या टप्प्यामध्ये आलो आहोत. ही प्रचंड इव्हॅपोरेशन चेंबर्स पहा. इथे रसातील पाणी कमी केलं जातं. विशेष म्हणजे आपण अक्षरशः या मोठ्या व्हॅक्यूम पॅन्सच्या आतून चालत जातो. कमी दाबाखाली साखरेचे स्फटिक्स तयार होतात आणि इथूनच तयार होते अंतिम साखर. आता समोर दिसत आहेत 10 वेगवेगळ्या प्रकारच्या साखरेचे नमुने. रंग, टेक्स्चर आणि चव यामध्ये किती फरक असू शकतो हे इथे कळतं. यानंतर साखर निर्यात कशी केली जायची याची माहिती दिली आहे. लाईफ साईज ट्रेंड मॉडेल, जहाजाचे भाग आणि प्रचंड मोठ्या साखरेच्या पोत्यांमधून त्या काळातील व्यापाराची कल्पना येते. पुढचा भाग आहे न्यू ग्रो डिस्टिलरीला समर्पित. ऊसापासून रम कशी तयार होते याची संपूर्ण माहिती इथे दिली आहे. मोठमोठी बॅलर्स, बॉटलिंग प्रक्रिया आणि विविध प्रकारच्या रम्स इथे पाहायला मिळतात. इथे एक मजेशीर इंटरॅक्टिव्हिटी डिस्प्ले देखील आहे. काही प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर तुमच्या व्यक्तिमत्वाला कोणती रम सर्वात योग्य आहे हे तो सांगतो. आणि आता वेळ आली आहे सर्वात चविष्ट भागाची. इथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची साखर टेस्ट केली. काही प्रकारची साखर तर मॉरिशस बाहेर सहज उपलब्धही नाही. Smell. So sugar tasting is done just like a wine tasting. Smell it and then you eat. So all the sugars that you'll be tasting here, they are natural sugars, unrefined sugars. While tasting, you're gonna have flavors like honey, vanilla, coffee, chocolate, even licorice, but it all comes natural. Okay. So in total, I have got 11 varieties, but I'm not going to serve you all of the 11. Prefer to do some special. बाहेर पडण्याआधी ले विलेज बुटीकमध्ये फेरफटका मारला. इथे साखर, रम, स्थानिक उत्पादने, गिफ्ट्स आणि रंगीबिरंगी फ्रीज मॅग्नेट मिळतात.
आपल्याला इथे जाम आणि मधाची टेस्टिंग देखील करता येते. यानंतर रम टेस्टिंग झाली. काही खास व्हरायटीज फक्त मॉरिशियसमध्येच मिळतात असं सांगण्यात आलं. आणि अशा प्रकारे इथे संपतो आमचा लॅव्हेंचर डू सुक्रेचा अनुभव. तुम्हाला मॉरिशसचा इतिहास, संस्कृती आणि साखर उद्योग समजून घ्यायचा असेल तर हे ठिकाण नक्कीच भेट देण्यासारखं आहे. तोपर्यंत मी आहे अमृता आणि तुम्ही पाहत आहात अमृता अँड शुभम व्लॉग्स. हॅपी ट्रॅव्हलिंग.